तोंडाला चव नाही मग बनवा ही चटणी। सर्वात प्रथम 10-15 मिरच्या घ्या, 20-25 लसूण घ्या, थोडंसं जिरं घ्या आणि मीठ घ्या आणि वाटा खसा। नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही? आय होप तुम्ही सर्वजण चांगलेच असणार आहे। आपण आज वाटत आहे मिरच्याची चटणी, ते पण लसूण घालून आणि पाणी घालून वाटत आहे छानपैकी। जे बिमार माणूस असेल ना, त्यांनी ही चटणी खाल्ली ना तर त्यांच्या तोंडाला अगदी चव येते अशी ही चटणी आहे। आमच्या गावाकडं ही नेहमी खाल्ल्या जाते। तर आपण अशी कच्ची पण चटणी खाऊ शकतो किंवा तुम्हाला कच्ची नाही खायची असेल तर तुम्ही तेल टाकून फ्राय पण करू शकता, म्हणजे अजून चव येते चटणीला। चटणी तेलामध्ये फ्राय केली तर असं तेल टाकण्याची गरज नाही कच्चं, किंवा चटणी कच्ची असली तर असं वर तेल टाका। मी तिळाचं तेल टाकते कारण की मला तिळाचं तेल असं वरून खायला आवडतं। कधी बाजरीची भाकर असली त्याच्यावरून टाकायला, कधी चटणी केली तर असं वरून टाकायला मला तिळाचं तेल आवडतं। मग असं सर्व मिक्स करा आणि छानपैकी चटणी, लाल मिरच्याची चटणी भाकरी संग, चपाती संग, शिवाय भातासंग पण तुम्ही खाऊ शकता। एकदम टेस्टी लागते। बिमार माणसाला तर खूपच चव येते तोंडाला। मग हा व्हिडिओ कोणी नवीन असेल बघणारे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा।